अतिशय चविष्ट अशी ही भाजी आपली तयार आहे। नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण आंबाडीची पातळ भाजी बघणार आहोत। तर ही भाजी चवीला अतिशय अप्रतिम बनते, खूप छान टेस्टी आणि खमंग रुचकर बनते। तर या पद्धतीने तुम्ही जरूर एकदा करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल। आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग रेसिपी सुरू करूयात। तर इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 छोटी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि 1 अर्धी वाटी मी इथे तांदळाची कणी घेतलेली आहे। तर तुमच्याकडे जर लांब तांदूळ असतील तर ते थोडेसे तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या आणि या पद्धतीने तांदळाची कणी बनवून घेऊ शकता। तर आता आपल्याला हे सर्व एकत्र करायचं आहे आणि याच्यामध्ये आता आपण पाणी टाकूयात आणि पाणी टाकून आपल्याला हे 10 ते 15 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे। तर थोडंसं मिक्स करून आपण हे 10 ते 15 मिनिटं भिजण्यासाठी ठेवून देऊया। तर इथे मी भाजी घेतलेली आहे आंबाड्याची आणि ही भाजी मी व्यवस्थित निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे। तर निवडताना एक काळजी घ्यायची, म्हणजे भाजीचा देठाचा भाग जो असतो, तो पाठीमागे जो काडीचा भाग असतो, तो अजिबात आपल्याला घ्यायचा नाही आहे। तर फक्त पानं आपल्याला घ्यायची आहेत आणि या पद्धतीने मी निवडून ही भाजी घेतलेली आहे। तर ही भाजी मी एका भांड्यामध्ये घेतलेली आहे आणि याच्यामध्येच आपल्याला डाळ, तांदूळ, शेंगदाणे जे भिजवलेलं भांडं होतं ते ठेवायचं आहे। तर याच्यातील मी पाणी काढून दुसरं पाणी टाकलेलं आहे आणि भाजीमध्ये सुद्धा आपल्याला एक अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकायचं आहे आणि या शेंगदाण्याच्या डब्याला झाकण लावून आपल्याला हे भांडं कुकरमध्ये ठेवायचं आहे आणि 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत। तर तुम्ही कुकरचा डबासुद्धा वापरू शकता। तर हे भांडं मी असंच कुकरमध्ये ठेवते आणि याच्यात 3 शिट्ट्या काढून घेते। तर हे बघा, कुकरच्या मी 3 शिट्ट्या काढून हे भांडं काढून घेतलेलं आहे। तर आता डबा आपण जो आहे तो बाजूला काढून घेऊया, पण खूप गरम आहे। तर थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हा डबा बाजूला काढून घेऊया। तर हे बघा, हे शेंगदाणे डाळ वगैरे आपले छान शिजलेले आहेत। हा डबा बाजूला ठेवूया आणि याच्यातील पाणी काढून टाकायचं आपल्याला आणि दुसरं 2 पाणी टाकून आपल्याला ही भाजी 2 वेळा स्वच्छ धुवून या पद्धतीने पिळून घ्यायची आहे। तर याच्यामुळे याच्यातील आंबटपणा जो आहे तो बराचसा कमी होतो आणि या पद्धतीने आपण ही भाजी पिळून घेतलेली आहे। तर ही भाजी आपली तयार आहे। तर आपण लगेचच आता फोडणी देऊया। तर इथे मी पॅनमध्ये 3 चमचे तेल घेतलेलं आहे। तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला 1 छोटा चमचा जिरे टाकायचं आहे, 1 छोटा चमचा हिंग टाकायचा आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकायच्या आहेत, थोडंसं मिक्स करायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता मिरची टाकायची आहे। तर इथे मी बारीक चिरून मिरची घेतलेली आहे, तुम्ही ठेचून सुद्धा टाकू शकताय। इथे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आता याच्यामध्ये आपण 1 चमचा हळद टाकलेली आहे आणि हे जे आपण डाळ, तांदूळ, शेंगदाणे शिजवून घेतले होते त्याचं मिश्रण टाकून हे छान मिक्स करून घेऊया। याच्यामध्ये आता 1 ग्लासभर पाणी टाकायचं आहे। तर इथे मी एकूण 2 ग्लास पाणी वापरणार आहे। आता 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घेऊया। तर हे थोडंसं मिक्स झाल्यानंतर आपण जी भाजी शिजवून घेतली होती ती भाजी यामध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून थोडंसं घोटून घ्यायचं आहे या भाजीला। तर छान एकजीव होते। तर इथे मी 2 मिरच्या वापरलेल्या आहेत, तुम्हाला तिखट जर जास्त आवडत असेल तर तो तुम्ही जादा टाकू शकता। चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि 1 छोटासा खडा टाकायचा आहे गुळाचा। तर तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता। राहिलेला 1 ग्लास पाणीसुद्धा मी आता घातलेलं आहे। तर एकूण 2 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे आणि 1 छोटा गुळाचा तुकडा टाकलेला आहे मी। याच्याऐवजी तुम्ही चमचाभर साखरसुद्धा टाकू शकताय। तर गूळ टाकल्यामुळे जी भाजीला आंबट चव असते ती छान बॅलन्स होते। तर थोडंसं मिक्स केल्यानंतर मी याच्यावर झाकण देऊन 5 मिनिटं चांगली भाजी शिजवून घ्यायची आहे। तर 5 मिनिटामध्ये आपण मध्ये 2 ते 3 वेळा झाकण काढून छान मिक्स करून घोटून घ्यायचं आहे। तर या पद्धतीने मी 5 मिनिटं ही भाजी छान शिजवून घेतलेली आहे आणि 5 मिनिटानंतर मी झाकण काढते आणि बघूयात आपली भाजी कशी झालेली आहे। तर आपली भाजी छान एकसारखी झालेली आहे। तर या पद्धतीने मी छान घोटून घेतलेली आहे 2 ते 3 वेळा। तर अजून 1 मिनिटभर आपल्याला ही भाजी
छान घोटून घ्यायची आहे। तर बघू शकता तुम्ही छान दाटसर अशी एकसारखी आपली ही भाजी झालेली आहे। तर अजून 1 मिनिटभर मी या भाजीला या पद्धतीने घोटून शिजवून घेते। तर खूप छान मऊ अशी ही भाजी होते। तर ही भाजी आपली जवळ तयार आहे। मी आता गॅस बंद करून घेणार आहे। तर ही बघा मी गॅस बंद केलेला आहे आणि ही भाजी आपली छान दाटसर एकसारखी झालेली आहे आणि या पद्धतीने तुम्ही जरूर करून पहा आणि खूप छान चवीला लागते। तर इथे गुळाचं जे प्रमाण टाकलेलं आहे तेवढं तुम्ही नक्की टाका, छान बरोबर अशी चव येते। खूप मस्त भाजी आपली तयार आहे। तर ही आता मी काढून घेते एका डिशमध्ये। तर तुम्ही बघू शकता खूप छान एकसारखी आपली ही भाजी तयार आहे। आणि जर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।